महाराष्ट्र राज्यासह देशभरातून केरळवासियांना मदत केली जाते. केरळ पूरग्रस्तांना आर्थिक मदतीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज पुणे शहरात निधी संकलन अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी शहरातील सिग्नलवर विविध दुकानात जाऊन मदत निधी जमा करण्यात आलाय. नागरिक सुद्धा केरळवासियांना सढळ हाताने मदत करत असल्याचं चित्र पाहायला मिळाले. वेगवेगळ्या स्तरातून मदत होत असली तरी ती अपुरी असून निधी संकलनाद्वारे सर्वांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे शहराध्यक्ष अशोक शिरोळे यांनी केलंय. वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या बातम्या येतात टीव्हीला चॅनलला जे बातम्या दाखवल्या जातात की विदेशातनं एवढी मदत येणार आहे तेवढी मदत येणार आहे, परंतु ती संपूर्ण मदत ही अपुरी स्वरूपाची आहे. किमान त्या ठिकाणी 30,000 कोटीचं तरी नुकसान झालेलं आहे आणि ही तुटपुंज्या मदतीने काय होणार नाही. तर याकरिता सर्व भारतीयांचं आणि पुणेकरांचं एक कर्तव्य आहे की त्यांनी या निधी संकलनामध्ये आपल्यावरच अशी आपत्ती ओढवलेली आहे हे सर्व दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी सढळ हाताने मदत करावी ही सर्वांना कळकळीची विनंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर शाखेच्या वतीने करण्यात येत आहे.